राम राम मंडळी, मी शशिकांत मराठे 𝐂𝐨𝐴𝐴 टेक्सटाईल कंपनीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो। आता बघा, उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला कॉटनचे जे कलेक्शन्स हवे आहे सूट मटेरियलमध्ये ते तुम्हाला 𝐂𝐨𝐴𝐴 टेक्सटाईल कंपनीच्या सूट सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील। आणि इथे कलेक्शन्स खरंच फारच सुंदर भेटतं। आणि जर स्टार्टिंग रेंज जर बघितली तर फक्त 129 रुपयापासून तुम्हाला इथून सुरुवात भेटणार आहे। पण आपल्याकडे जे कलेक्शन्स आहे, जी क्वालिटी तुम्हाला हवी आहे, जे रेट तुम्हाला हवे ते खरंच तुम्हाला इथे भेटणार आहे का? कारण आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये जिथून पण तुम्ही व्यापार सुरू करताय आणि हे तुम्हाला पण चांगल्या प्रकारे ठाऊक आहे की आपण जे पण प्रोडक्ट आणतो तर आपण आपल्या तालुक्यातनं आणतो किंवा जिल्ह्यातनं आणतो किंवा आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे होलसेल आहे त्यांच्याकडनं आपण आणतो। पण मित्रांनो, कुठलाही व्यापारी हा जो प्रोडक्ट मागवतो तो कुठून मागवतो? सुरतमधून मागवतो। कारण सुरत टेक्सटाईल इंडस्ट्रीचा फार मोठा हब आहे आणि इथे तुम्हाला लेडीज वेअर असो, साडी असो, सूट असो, कुर्ती असो, तुम्हाला जे पण प्रोडक्ट हवं आहे ते इथूनच जातं। आणि मग तो काय करतो की इथून झाल्यावर त्याचं ट्रान्सपोर्ट खर्च, त्याच्या दुकानाचा खर्च जे सर्व लावून तुम्हाला एक प्रोडक्ट देतो। फॉर एक्झाम्पल जर आपण गोष्ट केली तर बघा, तुम्ही पाहू शकता की कॉटनमध्ये आपल्याकडे कलेक्शन भरपूर आहे। पण कुठलंही कलेक्शन्स किंवा कुठलंही पॅटर्न जर पाहिलं तर तुम्हाला पण चांगल्या प्रकारे माहिती आहे की कॉटनमध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहे आणि ते पॅटर्न कसे राहणार आहे किंवा कशा प्रकारचं कलेक्शन आहे। बघा, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं पूर्ण सिक्वेन्स मल्टीचं तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे। कॉटनमध्ये फॅब्रिक पण तुम्हाला माहिती आहे की छान प्रकारचं येतं। हा ही त्याची बॉटम तुम्हाला पाहू शकता। बघा, टोनटोडमध्ये तुम्हाला ही बॉटम राहणार आहे आणि त्याचबरोबर दुपट्टा पण तुम्हाला असा हा पाहायला मिळणार आहे। पण होणार काय आहे की आपल्या ठिकाणी जे पण कलेक्शन्स आपण मागवतो किंवा पाहतो तर पूर्ण भारतातनं सुरतमधूनच त्यांना कलेक्शन्स पाहायला मिळतं। तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे। लाईट, डार्क, डस्टी सर्व काही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। आणि त्याचबरोबर कलेक्शन जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता, बघा मॅचिंग तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला मॅचिंग पाहायला मिळणार आहे। म्हणजे असं नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार मित्रांनो। भरपूर असं पॅटर्न्स तुम्ही पाहू शकता। तर एकदा तुम्ही इथे व्हिजिट करा आणि बघा की कलेक्शन्स तुम्हाला कसं मिळणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स इथे पाहायला मिळणार आहे। कारण एकाच ठिकाणी तुम्हाला कॉटनमध्ये तुम्हाला जे कलेक्शन्स हवे तुम्हाला जॉर्जेटमध्ये भेटणार आहे, नंतर कॉटनमध्ये भेटणार आहे, नंतर आपण पाहू शकतो की ऑर्गेन्झा आहे, नंतर बनारसी सिल्क आहे, कॉटन प्रिंट आहे। आणि त्याच्यात पण तुम्ही पाहू शकता की आता रमजानच्या हिशोबाने पण आपल्याकडे भरपूर असे कस्टमर आहे, जे मुस्लिम कस्टमर्स आहे त्यांना जे कलेक्शन्स हवं आहे थोडं डायमंडवाले, थोडं हेवी वर्क असं पाहिजे। नंतर डेली वेअरसाठी आपण जे कलेक्शन्स वापरतो बघा, प्रिंटमध्ये आपल्याकडे भरपूर तुम्हाला असं पॅटर्न्स पाहायला मिळणार आहे। आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर कलेक्शन्स भरपूर आहे। म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचा कलेक्शन आहे तुम्ही इकडे पाहू शकता। बघा, लाईट, डार्क, डस्टी, तुम्हाला जशा प्रकारचं कलेक्शन्स हवं आहे सर्व आपल्याकडे सूट मटेरियलमध्ये पाहायला मिळणार आहे। आणि मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात कधी येणार आहे? जेव्हा तुम्ही इथे एकदा भेट द्याल आणि भेट दिल्यावर तुम्हाला कळेल की इथे जे पण कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, मग ते साडी असो, लेहंगा असो, सूट असो, दुपट्टा असो किंवा काय पण तुम्हाला हवं आहे तर ते इथे आल्यावर तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला इथे क्वालिटी कशी भेटते, रेट त्याचा कसा आहे आणि प्लस इथे माहोल तुम्हाला कसा भेटणार। कारण सुरतमध्ये तुम्हाला माहिती आहे की सर्व लोक आपल्यापर्यंत एक गोष्ट करतात की आम्ही तुम्हाला एवढं स्वस्त देऊ, क्वालिटी चांगली देऊ। पण तुम्ही जेव्हा इथे याल तर सूट मटेरियल असो किंवा कुठलेही कलेक्शन असो तुम्हाला रेट वगैरे जे आहे, क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट भेटणार आहे। आणि त्यासाठी काय करायला लागेल, तुम्हाला एकदा इथे भेट द्यावी लागेल आणि पाहावं लागेल की कलेक्शन्स कसं आहे। आणि जर आपण बघितलं बघा, डेली वेअरसाठी पण आपल्याकडे भरपूर अशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन्स पाहायला भेटणार आहे। सुंदर अशा प्रकारची मॅचिंग पण राहणार आहे। आणि तुम्हाला म्हणजे डेली वेअरसाठी हो किंवा तुम्ही हाऊसवाईफ असाल, जर तुम्हाला घरून बिझनेस करायचा आहे तर भरपूर आपल्याकडे कलेक्शन्स आहे आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या चांगला व्यवसाय करू शकता। आता जे लोक ज्यांना सुरुवात करायची तर ते इथे येऊ शकता, भेट देऊ शकता। आणि हां, आमची सिनियर टीम जी आहे ते तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे की कुठल्या प्रोडक्टवरती तुम्हाला किती मार्जिन ठेवायची आहे, कशा प्रकारच्या कस्टमरला अट्रॅक्ट करायचं आहे आणि हां, की तुम्ही आजूबाजूला तुमच्याकडे कस्टमरची जी रिक्वायरमेंट आहे ती कशी आहे। कारण इथे आल्यावर तुम्हाला कळणार आहे की सूट मटेरियलमध्ये तुम्हाला जे कलेक्शन्स हवं आहे किंवा जे पॅटर्न हवं आहे ते कशा प्रकारचं राहणार आहे। कारण सूटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन राहणार आहे। स्टार्टिंग 129 पासून तुम्हाला भेटणार आहे आणि मग जसं आपण कलेक्शन्स वाढवत जाऊ, क्वालिटी आपण वाढवत जाऊ तर त्या प्रकारे तुम्हाला इथे रेंज पाहायला मिळणार आहे। त्यामुळे माझी तुम्हाला विनंती मित्रांनो की तुम्ही जेव्हा पण इथे याल तेव्हा तुम्हाला कलेक्शन जसं हवं आहे तशा प्रकारचं तुम्हाला असं बॅग पॅकिंगमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे, जे प्रिंट कॅटलॉगमध्ये तुम्हाला भेटणार आहे। त्याचबरोबर आपण जर बघितलं बघा, बनारसी पॅटर्नमध्ये तुम्हाला हे असं नवीन नवीन कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे। त्याचबरोबर कॉटनमध्ये आपल्याकडे भरपूर असं पॅटर्न्स आहे। बघा, तुम्ही पाहू शकता सुंदर अशी पॅकिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे। म्हणजे
तुम्हाला जसं कलेक्शन्स हवं आहे सर्वच्या सर्व कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पण त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला विजिट करावं लागेल. आणि तुम्ही पाहू शकता की भरपूर असे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. प्रिंटमध्ये तुम्हाला पाहायला हवं आहे, तुम्ही पाहू शकता सुंदरशा प्रकारचं प्रिंट कॅटलॉग पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा इथं भेट द्या आणि बघा की कलेक्शन्स तुम्हाला कसं राहणार आहे किंवा कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथे पण भरपूर असं कलेक्शन्स आहे. मग ते बॅग्स पॅकिंगमध्ये असो, मग तुम्हाला हेवी डायमंडमध्ये कलेक्शन्स हवं, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कलेक्शन्स दाखवायचा आमचा हेतू एकच असतो की तुम्ही एकदा इथे भेट द्या आणि त्यानंतर डिसाईड करा. कारण चॉईस तुमची राहणार आहे. प्रोडक्ट तुम्हाला 𝐾SR टेक्सटाईल कंपनी देणार आहे, पण चॉईस तुमची राहणार आहे की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन्स ठेवायचे, त्याच्यावर मार्जिन किती सेट करायचे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि प्लस जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा तुम्हाला काही माहिती हवी तर ते तुम्ही जरूर सांगू शकता. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.